हेडलाईनचे प्रस्तुत करता घरकुल मसाले, दे रोजच्या जेवणाला मायेची चव घरकुल मसाले. अजित पवार आणि मुख्यमंत्री शिंदेमध्ये रात्री 3 तास बैठक. शहांनी सांगितलेला प्लॅन अंमलात आणण्याबाबत शिंदे गट दाता गटात आमने सामने येऊ शकणाऱ्या जागांवर चर्चा, सूत्रांची माहिती. नागपूरमधील लाहोरी बारच्या मालकाची संजय राऊतांविरोधात तक्रार. नागपूर अपघात प्रकरणात राऊतांकडून संकेत बावनकुळेसह तिघांवर लाहोरी बारमध्ये बीफ कटलेट खाल्ल्याचा आरोप. नागपुरातील अपघातग्रस्त गाडीमधील बिलामध्ये बीफचा उल्लेख. जिथे मतं बदलली जातात तिथे काहीही होऊ शकतं, बिलामध्येही बदल केला जाऊ शकतो, संजय राऊतांचा आरोप. भाग्यश्री अत्राम आज शरद पवार गटात प्रवेश करणार. अहेरीमधून भाग्यश्री अत्रामांना तिकीट मिळणार. बाबा अत्रामांविरोधात भाग्यश्री अत्राम मैदानात. पंतप्रधान मोदींच्या हस्ते सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या घरच्या गणरायाची आरती. चंद्रचूड 8 नोव्हेंबरला निवृत्त होणार. सरकार वाचवण्यासाठी वेगळं काही घडतंय का? सरन्यायाधीशांनी केसमधून बाहेर पडावं, आम्हाला आता न्याय मिळेल असं वाटत नाही, संजय राऊतांकडून शंका उपस्थित. शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणावर आज सुनावणी. सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. नागपुरात फडणवीसांचे आभार मानणारे बॅनर्स. बॅनरवर मुख्यमंत्री शिंदेंचा फोटो, मात्र अजितदादांचा फोटो गायब. उपमुख्यमंत्री अजित पवार आज खेड विधानसभेच्या दौऱ्यावर. अजितदादा उमेदवाराची घोषणा करण्याची शक्यता. खेडमध्ये दिलीप मोहिते पाटील, अजित पवार गटाचे आमदार. केंद्राच्या सुरक्षेसंदर्भात काही अटी शर्तींचं पत्र पवारांकडून केंद्राला सादर. सरकारनं अटी मान्य केल्यावरच पवार केंद्राच्या सुरक्षेबाबत विचार करणार. विदर्भात पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यात पूरपरिस्थिती कायम. अमरावती, भंडारा, गोंदिया जिल्ह्यालाही पुराचा मोठा फटका.